वेलकम टू करिअर अकॅडमी वरूड. आपलं सगळ्यांचं करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा क्लासमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये चालघडामोडीवर आधारित प्रश्नसंचाचा अभ्यास करणार आहोत. जे जानेवारीपासून आतापर्यंत अतिशय महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत त्यांचा आपण इथे अभ्यास करूया. पाहूया आजचा पहिला प्रश्न. कोणत्या ठिकाणी भारतीय सिनेमाचे राष्ट्रीय संग्रहालय उभारण्यात आले आहे? तर ते ठिकाण आहे मुंबई. कोणत्या राज्यात देशाची दुसरी संरक्षण औद्योगिक मार्गे उभारण्यात आली आहे? तर ते राज्य आहे तमिळनाडू. 19 जानेवारीला अमेरिकेने एक नवा गुप्तचर उपग्रह अवकाशात सोडला आहे. त्याचं नाव आहे NROL-71. त्यानंतर सामान्य प्रकारच्या आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या पात्र लोकांसाठी सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये 10% आरक्षणाची अट लागू करणारे देशातील तिसरे राज्य उत्तर प्रदेश हे आहे. त्यानंतर 124वे घटना दुरुस्ती विधेयक 2019 अंतर्गत सर्वांना आरक्षण देण्यासाठी भारतीय घटनेच्या अनुच्छेद 15 आणि अनुच्छेद 16 मध्ये बदल केले जाणार आहे. त्यानंतर 19 जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबई, हजीरा आणि सिल्वासा येथे विविध विकास प्रकल्पांचे उद्घाटन करण्यात आले आहे. त्यानंतर जानेवारीमध्ये राज्याच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीने पत्रकारितेकरिता उल्लेखनीय योगदानासाठी प्रथमच कोणता पुरस्कार देण्यात आला आहे? तर तो पुरस्काराचं नाव आहे मूकनायक सामाजिक पत्रकारिता पुरस्कार. त्यानंतरचा प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी अमृत योजनेअंतर्गत स्थानिक परिसर नियोजन आणि नगर परियोजन म्हणजेच टाउन प्लॅनिंग या योजनेसाठी कोणत्या शहराची निवड करण्यात आली आहे? ते शहर आहे पुणे. त्यानंतर कोणत्या ज्येष्ठ लेखकाला मराठी साहित्य विश्वातील कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा जनसंस्था पुरस्कार जाहीर झाला आहे? तर ते लेखक आहे वसंत आबाजी डहागे. त्यानंतरचा प्रश्न आहे, केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयामार्फत कोणत्या ठिकाणी ॲग्रोव्हिजन 2019 परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे? ते ठिकाण आहे नवी दिल्ली. त्यानंतर भारतीय कृषी संशोधन परिषदने कृषी क्षेत्रातील उच्च शिक्षणाची गुणवत्ता वृद्धिंगत करण्यासाठी हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवण्यास सुरुवात केली आहे. त्या प्रकल्पाचं नाव आहे राष्ट्रीय कृषी उच्च शिक्षण प्रकल्प. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या 70व्या प्रजासत्ताक दिनाच्या पथसंचलनाला सर्वोत्कृष्ट चित्ररथ कोणते? ते आहे त्रिपुरा केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल आणि भारतीय कृषी संशोधन परिषद. त्यानंतर कोणत्या राज्यात ॲस्ट्रोटर्फ फुटबॉल पिच या नावाने राज्याचे पहिले फुटबॉल मैदान तयार करण्यात आले आहे? ते राज्य आहे नागालँड. त्यानंतर भारतीय रेल्वेच्या पश्चिम रेल्वे विभागाने कोणत्या शहरातील प्रमुख रेल्वे स्थानकांवर तैनात असलेल्या रेल्वे सुरक्षा दलाच्या कर्मचाऱ्यांना दुचाकी सेगवे नावाची इलेक्ट्रिक वाहने दिली आहे? ते ठिकाण आहे मुंबई. त्यानंतर गोव्यात या नदीवर बांधण्यात आलेल्या 5.1 किलोमीटर लांबीच्या अटल सेतूचे उद्घाटन करण्यात आले. त्या नदीचं नाव आहे मांडवी. त्यानंतर केरळच्या कोणत्या शहरात इंटिग्रेटेड रिफायनरी एक्सपान्शन प्रोजेक्ट कॉम्प्लेक्स उभारण्यात आले आहे? ते ठिकाण आहे कोची. त्यानंतर भारताच्या इंजिन नसलेल्या ट्रेन 18चे नाव काय ठेवण्यात आले आहे? तर नाव ठेवण्यात आले आहे वंदे भारत एक्सप्रेस. त्यानंतर कोणत्या ठिकाणी एक भारत श्रेष्ठ भारत या संकल्पनेवर आधारित चौथा भारत पर्व या वार्षिक कार्यक्रमाचे आयोजन केले गेले आहे? ते ठिकाण आहे लाल किल्ला नवी दिल्ली. त्यानंतर मध्य प्रदेशचे इंदोर ते नेपाळच्या लुंबिनीपर्यंत चालविण्यात येणारी IRCTची नवीन पर्यटन एक्सप्रेसचे नाव काय? ते आहे समांता एक्सप्रेस. त्यानंतर 2019 साली एकूण किती लोकांना पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे? ते एकूण लोक आहे 112, ज्यामध्ये 4 पद्मविभूषण पुरस्कार, 14 पद्मभूषण पुरस्कार आणि 94 पद्मश्री पुरस्कार देण्यात येणार आहे. त्यानंतर नादारी आणि दिवाळखोरी संहिता 2016 अनुसार परतफेड करण्याच्या बाबतीत कर्जदाराच्या मालमत्तेचा ताबा घेतील आणि किती दिवसांच्या कालावधीत दिवाळखोरीचे निराकरण करण्यासाठी निर्णय घेतील? ते दिवस आहे 180. त्यानंतर राष्ट्रीय मतदार दिन 2019ची संकल्पना काय आहे? ती संकल्पना आहे नो वोटर टू बी लेफ्ट बिहाइंड. त्यानंतरचा प्रश्न, 24 जानेवारीला कोणत्या शहरात निवडणूक प्रक्रिया सर्वसमावेशक आणि सुलभ या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषद भरवण्यात आली आहे? ते ठिकाण आहे नवी दिल्ली. त्यानंतर या झाडाच्या बियापासून तयार केलेले जैव इंधन विमानांमध्ये सेंटर फॉर मिलिटरी एअरवर्दीनेस अँड सर्टिफिकेशनकडून मान्यता देण्यात आली आहे. जेट्रोफा. ते आहे जेट्रोफा.
त्यानंतर 12व्या जयपूर साहित्य महोत्सवाचा विषय काय होता? तर 12व्या जयपूर साहित्य महोत्सवाचा विषय द रोल ऑफ सायन्स इन टुडेज वर्ल्ड हा होता. त्यानंतरचा प्रश्न आहे, जानेवारी 2019मध्ये विज्ञान व तंत्रज्ञान मंत्रालयाने अनावरित केलेले 2 नवीन विज्ञान विषयक मंच म्हणजे DD सायन्स आणि इंडिया सायन्स हे आहे. त्यानंतरचा प्रश्न, 2019 साली राष्ट्रीय कन्या दिनाची संकल्पना काय होती? ती संकल्पना होती एम्पॉवरिंग गर्ल्स फॉर अ ब्राईट टुमॉरो. त्यानंतरचा प्रश्न आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाने ईशान्य क्षेत्रात 6व्या अनुसूचित क्षेत्रातील या राज्यांमध्ये स्वायत्त परिषदांचे अधिकार वाढविण्याकरिता घटनेच्या अनुच्छेद क्रमांक 280 मध्ये दुरुस्ती करण्यास मंजुरी दिली आहे. ते राज्य आहे आसाम, मेघालय, मिझोराम आणि त्रिपुरा. त्यानंतरचा प्रश्न आहे, अंदमान निकोबार द्वीपसमूहाच्या दिगलीपूर येथे उद्घाटन करण्यात आलेल्या नौदलाचे नवीन हवाई तळ कोणते? ते आहे INS कोहासा. त्यानंतर प्रथम सुभाषचंद्र बोस आपदा प्रबंधन पुरस्कारचे विजेता कोण आहे? ते आहे राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल याची 8वी तुकडी. त्यानंतरचा प्रश्न, विद्यार्थ्यांद्वारा तयार केलेला जगातील सर्वात लहान व सर्वात हलका उपग्रह कोणता? तो आहे कलामसॅट. त्यांचा प्रश्न आहे, इस्रोने 24 जानेवारीला अंतराळात पाठविलेल्या DRDOचा उपग्रह कोणता? तो आहे मायक्रोसॅट अँड इमेजिंग उपग्रह. त्यांचा प्रश्न आहे, कोणत्या शहरात वस्तू व सेवा कर तंटान्याधिकरण चे राष्ट्रीय पीठ तयार करण्यास मान्यता देण्यात आली आहे? तर ते ठिकाण आहे नवी दिल्ली. त्यानंतरचा प्रश्न, या कोणत्या नदीवर जम्मूच्या कठुआ जिल्ह्यात जम्मू पंजाबला जोडणारा केरियन गंडियाल पूल उभारण्यात आला आहे? ती नदी आहे रावी नदी. कोणत्या राज्यात भारतीय रेल्वेच्या जयंती बहिणी या महिला सुरक्षा दलाच्या नव्या पथकाची स्थापना करण्यात आली आहे? तर ते आहे आसाम. त्यांचा प्रश्न आहे, भारतीय नौदलाच्या आतापर्यंतच्या सर्वात मोठ्या तटीय संरक्षण सराव अभ्यासाचे नाव काय आहे? ते आहे सी विजिल 2019. त्यानंतरचा प्रश्न, लॉयडच्या ताज्या अहवालानुसार जगातल्या प्रथम 30 प्रमुख कंटेनर बंदरगांमध्ये सूचीबद्ध होणारे एकमेव भारतीय बंदरगाह आहे. त्याचं नाव आहे जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट. त्यानंतरचा प्रश्न आहे, प्रवासी भारतीय दिवस 2019ची संकल्पना काय होती? ती संकल्पना होती रोल ऑफ इंडियन डायस्पोरा इन बिल्डिंग न्यू इंडिया. त्यानंतरचा प्रश्न आहे, 21 जानेवारीला प्रवासी भारतीय दिवस 2019 निमित्त कार्यक्रमाचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी झाले? ते झाले वाराणसी, उत्तर प्रदेशमध्ये. त्यानंतरचा प्रश्न, ऑक्सफॅम इंडिया या संस्थेच्या अहवालानुसार 2018 साली संपत्तीच्या बाबतीत भारताच्या यादीमधील शीर्ष 1% अतिश्रीमंतांची संपत्ती किती टक्क्यांनी वाढली? ती वाढली 39%. देशातला प्रथम खासगी प्रकल्प जेथे K9 वज्रसेल प्रोपेट होवित्झर तोफेची निर्मिती केली जाईल ते ठिकाण आहे लॉर्सन अँड टुब्रो कंपनीचा आर्मर्ड सिस्टीम कॉम्प्लेक्स हजीरा, गुजरात या ठिकाणी. या तंत्रज्ञानाचा उपयोग करून नवजात बालकांमध्ये दिसून येणारा सेप्सिसचा झटका अगोदर ओळखण्यासाठी एम्सच्या संशोधकांनी एक मशीन लर्निंग अल्गोरिदम तयार केली आहे जे 75% अचूकपणे निष्कर्ष देते. ते आहे थर्मल इमेजिंग. त्यांचा प्रश्न आहे, भारताचे इतिहास या संशोधक संस्थेच्या अहवालानुसार कृत्रिम बुद्धिमत्ता या क्षेत्रात प्रकाशित होणाऱ्या उच्च दर्जाच्या संशोधनात्मक प्रकाशनासंबंधीच्या बाबतीत भारत जगात कोणत्या क्रमांकाचा देश आहे? तर तो आहे 3ऱ्या क्रमांकाचा. विद्यार्थ्यांनो, पार्ट 1 मध्ये आपण जवळपास 50पेक्षा अधिक प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. यानंतर पार्ट 2 लगेच प्रकाशित केला जाईल. तो मिळवण्यासाठी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला आता सबस्क्राईब करून तुम्हाला जे बेल आयकॉनचं बटन दिसते त्याला ॲक्टिवेट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. थँक्यू.